अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनय चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील सोनाळा शिवारात वन्य प्राण्यांची हत्या झाली असल्याचे वृत्त एका आघाडीच्या दैनिकामध्ये प्रकाशित झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे। सोनाळा गावातील ग्रामस्थांच्या कुजबुजीवर आधारित असलेल्या वनविभागाच्या कारवाईत मात्र घटनास्थळी केवळ 4 वाकडांचे सांगाडे हाती लागले असून मोर, काळवीट अथवा नीलगाय या वन्य प्राण्यांची हत्या या ठिकाणी झाली नसल्याचे समोर आले आहे। शेतशिवारा शेजारील धरणावर जेसीबी मशीन चालकाला काही दिवसांपूर्वी या ठिकाणी 4 माकडं मृत अवस्थेत आढळली होती। या जेसीबी चालकाने मृतदेह दाखवत लक्ष्मण पाटील या शेतकऱ्याच्या मदतीने त्यांच्याच शेतात या मृत माकडांवर विधिवत अंत्यसंस्कार केले होते, परंतु ही घटना त्यांनी वनविभागाला कळवली नाही। त्यामुळे गावातीलच काही विघ्नसंतोषी मंडळींनी शेतकऱ्याने विषप्रयोग करून वन्य प्राणी मारून ते जमिनीत पुरले असल्याची अफवा पसरवली, त्यामुळे वनविभागाने घटनास्थळी जाऊन ही कारवाई केली आहे। मात्र या ठिकाणी आढळलेल्या प्राण्यांचे सांगाडे हे माकडाचेच असल्याचा प्राथमिक अंदाज पहूर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीमती मनगुडी आणि जामनेरचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर व्यवहारे यांनी व्यक्त केला आहे। जामनेर वनविभागाचे वनक्षेत्रपाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाचे कर्मचारी पुढील अधिक तपास करीत आहेत। आम्ही ट्रॅक्टर घेऊन सरळवरच्या रस्त्यानं सुताराच्या वावरात गेलो। गेल्यानंतर तो मालक जेसीबीचा मालक आला ड्रायव्हरचा डबा घेऊन, नंतर तो ह्या रस्त्यानं ह्या वावरातून सरळ असा आला। त्याला एक माकड त्या निंबाखाली सुताराच्या वावरात पडलेलं दिसलं आपल्या शेजारी इकडच्या शेतात। पुढे आला पाण्याकरता तर आठ ह्या निंबाखाली त्याला 2 आणि 1 बत्तू हे दिसलं। मग आमच्याकडे आला म्हणगडं वाटतली वानिर कसं काय मेले म्हणे। मग बोलले म्हणे आता तो नातू लागतो म्हणे बाबा त्या वावर तर काही नाही म्हणे खायासारखं मेले कोण असेल, मतलब भगवान ज्याने आम्ही तो वावरात येत नाही आपली जागा बांधणी चालू आहे आम्ही त्या जागेच्या याच्यात आहे घरी हो असं आहे म्हणे। म्हटलं हा मग जाला जाऊ द्या म्हणे चला मी कपडा घेऊन येतो हो आणि आपू ते येईल आणि तसं संस्कार करून टाकू म्हणे चालीन म्हटलं भो। मग समध्याच्या संध्याच्या मतानं हो म्हणजे ते ड्रायव्हर 3-4 तो मी असे जे जमेल पोर मिस्त्री याच्या मतानं आठ एक गड्डा खाणला त्यानं नवा कपडा आणला हो आणि त्याच्यावर टाकून त्यानं बुजून दिले तर खरी कंडिशन ही आहे साहेब हो। आता मा शेतात हाऊद नाही हो, पाणी ट्यूबवेल आटून जायले, विहिरीले थोडंसं पाणी आहे, विहीर बिहार ते दसून जायले खरी कंडिशन ही आहे। लोकांनी जे सांगितलं ते कशामुळे नेमकं काय हे ते आपलं म्हणजे कसं जमत नाही। मा पोरगा करतो कुट्टीचा धंदा त्याला उधार गाड्या देत नाही हो। आता ते बारामपूरकडून कुट्टी बोलत होतो मग उधार देऊन सैनिक घरून पैसे भरायले एक आपल्या गरीब आजो त्याच्यामुळे ते येले ते आपूस वाटतं काहीतरी 2-4 कमवतो बा गाडी मागे हो आपली हे बलडी जमीन आहे म्हणून ते येले ते वाईट वाटतं म्हणजे देशातून त्यांनी देशापोटी गेलं ते नाही झालं आपू कोणाच्या मतदानात जात नाही कोणाचा प्रचार करत नाही काहीच काही नाही हो त्याला वाटतं झाला त्या घरीच राहतो आणि जागाही बांधुराला त्याच्यानं ते देशापोटी केलं साहेब। नाही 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 विषय जे लोक आहे ना जे दिलं पेपरमध्ये लोक जे जमा केला याच्यावर मी साहेबांना विनंती केली बोललो की साहेब तुम्ही उकरूनच पाहता बिलकुल बिलकुल बरोबर आणि तुमची शंका दूर करा मी जे सत्य सांगतो हे निघालं तर कबूल करा। अडचण अशी आहे की लोकांनी जी माहिती दिली बरोबर आहे ना तुम्ही अधिकारी तुम्हाला करावं लागेल साहेब हा मग तुमच्या हिशोबाप्रमाणे करणं पडेल तुम्हाला नियमाप्रमाणे त्याबद्दल मग दुमत नाही। आणि एक आहे ह्या बिडाले रखवाली म्हणजे आम्ही मेन आहे सांगून द्या ते कर्मचाऱ्यानं
कोण सांभाळतो बाई बीड ही जाड्याली बी राती निम्मे राती फोन आला तरी आम्ही पळत येतो ही जाड्याली या ठिकाणी एवढं आमचं सहकार्य आहे. आम्ही पेंडी कापत नाही गवताची बैल चारत नाही काहीच नाही. आज सकाळी आपले RFO श्री समाधान पाटील यांचा फोन आल्यानंतर आम्ही या परिसरामध्ये आलेलो आहोत. तसेच माझ्यासोबत पशुधन विकास अधिकारी पहूर ह्या मॅडम पण आलेल्या आहेत सोबत. त्यांनी प्राथमिकदृष्ट्या आम्ही त्याची पाहणी केली असता केस व कवट्या दिसून आलेल्या आहेत. तर त्यानंतर आम्ही त्यातले काही सॅम्पल कलेक्ट केलेले आहेत. तर हे एका प्रयोग सहाय्यक वैद्यकीय प्रयोगशाळा आहे वैज्ञानिक प्रयोगशाळा त्याला आम्ही पाठवून त्यानंतर निष्कर्ष आल्यानंतर त्याबद्दल आम्ही अहवाल आपलं फॉरेस्ट डिपार्टमेंटला देऊ. एक काळवेट आहे आणि माकड आहेत बघा त्या संदर्भात तुम्ही आता जो तपास केला त्या संदर्भात काय म्हणणं तुमचं? प्राथमिक माहिती आम्हाला अशी मिळाली होती की मोर आहेत, एक निलगाय आहे, एक काळवेट, काही माकडं आहेत. तर त्या बातमीवरून आम्ही रात्री कर्मचाऱ्यांसह जवळजवळ रात्री बरेच 9 ते 10 वाजले होते त्यावेळेस सगळा परिसर सर्च केला होता. त्याच्यानुसार आम्हाला JCB चे टायर ते मिळाले तिकडे. त्यात ते चेक करत आम्ही स्पॉटला पोचलो. स्पॉटला उकरून बघितलं आम्ही. उकरून बघितल्यानंतर तिथं एक कपडा आढळला. कपड्याच्या खाली जर बघितलं तर आम्हाला एक माकडांचे अवशेष वाटले प्राथमिक अंदाज. मग रात्र उशीर झाल्यामुळे आम्ही शोधतपास चालू म्हणजे टप्प केला तोपर्यंत सकाळी करता येईल. मग रात्री जसं तसं पाती वगैरे चाकून ते आम्ही तपास बंद केला आणि सकाळी लवकर येऊन सर्व कर्मचाऱ्यांसोबत सर्व परिसर पिंजून काढला. कुठं अजून दिसत आहे काही? त्याच्यानंतर स्थानिक जे शेतकरी आहेत तर त्यांचा जबाबही घेतला आहे आम्ही. त्यांचे स्टेटमेंट घेतले. तर त्यांच्या माहितीनुसार संबंधित शेतकरी त्यांचं असं म्हणणं झालं की जवळजवळ 1 महिन्यापूर्वी त्यांच्या शेतामध्ये नाला बंडिंगचं काम चालू होतं. तिथं JCB आणि ट्रॅक्टर होते. तर त्या JCB मालकाला मृतावस्थेत माकडं दिसली आणि त्यांनी यांना सांगितलं. त्याच्यानुसार मग सगळ्यांनी एकत्र येऊन कापड वगैरे आणून त्याचे अंत्यसंस्कार केले आणि इथं JCB साह्याने त्यांना गाडलेलं आहे. त्याच्याच माहितीच्या आधारे आपण जे कोरून बघितलं आहे तर त्याच्यात आपल्याला एक लहान बच्चू आकड्याचं आणि 3 मोठे असे अवशेष सापडलेले आहेत. आणि पशुधन विकास अधिकारी आहेत जामनेरचे श्री व्यवहारे साहेब आणि पशुधन विकास अधिकारी पहूर त्यांनी जागेवर येऊन शवविच्छेदन केलेलं आहे. त्याचा तो अहवाल देतोच. माहिती आली समोर किंवा शेतकऱ्याने हौदामध्ये विष टाकलं पाण्यामध्ये आणि ते केलं व प्राथमिक असं काही होतं माहिती ते काय त्याच्या संदर्भात? तशी प्राथमिक माहिती होती आम्हाला. अच्छा. की विष टाकून त्यांना मारण्यात आलेलं आहे. आम्ही हौद वगैरे सगळं परिसर चेक करून बघितला. बरं. एक फुटलेला हौद आहे. त्याच्यात कचरा वगैरे जो बघितला आम्ही रात्री तो साधारणतः बऱ्याच दिवसापूर्वीचा कुजलेला आहे. आणि त्याच्या आजूबाजूला असं काही विषारी औषधाचा किंवा वास काही येत नाही. त्याच्यानंतर ते बघू. पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.